नमस्ते मित्रांनो, इयत्ता 10वी गणित भाग 2 निर्देशक भूमिती सराव संच 5.1 प्रश्न पहिला, खाली दिलेल्या बिंदूंच्या प्रत्येक जोडीतील अंतर काढा। त्यामधील उदाहरण 1 a 2,3 b 4,1 यामध्ये पहा a चे निर्देशक 2 आणि 3 आहेत, त्याला x1 आणि y1, तसेच b चे निर्देशक x2 y2 या प्रमाणात घेऊन आपल्याला डिस्टन्स फॉर्म्युला वापरल्यानंतर त्यामधील अंतर काढता येईल। येथे बिंदू A x1, y1 आणि बिंदू B x2, y2 मानू। तर पहा इथं मग काय निर्देशक होतील, तर x1 बरोबर 2, y1 बरोबर 3, x2 4 and y2 1 हे आपण निर्देशक इथं त्याच्या किमती लिहून ठेवू। मग अंतराच्या सूत्रानुसार काय, डिस्टन्स ऑफ A to B इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ x2 मायनस x1 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस इंटू सेकंड ब्रॅकेट y2 मायनस y1 ब्रॅकेट स्क्वेअर हा डिस्टन्स फॉर्म्युला आहे, याला अंतराचं सूत्र असंही आपण म्हणतो। तर पहा व्हॅल्यू ठेवूया, बरोबर वर्गमुळात x2 4 वजा 2 कंसाचा वर्ग अधिक दुसऱ्या कंसात y2 म्हणजे 1 वजा 3 कंसाचा वर्ग। तर 4 वजा 2, तर 4 मधून 2 गेले 2, 2 चा वर्ग अधिक 1 वजा 3 पहा म्हणजे वजा 2 आलं, म्हणजे वजा 2 चा वर्ग बरोबर 2 चा वर्ग 4 अधिक ह्या वजा 2 चा वर्ग पण 4, 4 अधिक 4 म्हणजे वर्गमुळात त्याची बेरीज केली वर्गमुळात 8। तर पहा पूर्ण वर्ग संख्येने आपल्याला भागता येईल अशी संख्या शोधायची, ती 4 आहे आणि त्याचा गुणाकार 4 2 8 या प्रमाणात आपल्याला लिहून घ्यायचे। बरोबर 4 चं वर्गमूळ 2, मग काय होईल 2 वर्गमुळात 2, मग शेवटी एक ओळ द्यायची पहा। म्हणून डिस्टन्स ऑफ A to B इज इक्वल टू 2 स्क्वेअर रूट ऑफ 2, म्हणून बिंदू A व बिंदू B मधील अंतर 2 वर्गमुळात 2 एकक आहे। उदाहरण 6 त्यामधलं पहा, W वजा 7/2, 4 आणि x 11,4 म्हणजे पहा इथं x1 y1 आणि x2 y2 या प्रमाणात। तर पहा W x1, y1 आणि x2, y2 मानू। तर त्या किमती लिहायच्यात आपल्याला, x1 इज इक्वल टू वजा 7/2, y1 इज इक्वल टू 4, x2 इज इक्वल टू 11, y2 इज इक्वल टू 4। तर आता अंतराच्या सूत्रानुसार आपल्याला अंतराचं सूत्र माहिती आहे, ते आपण आता लिहू। डिस्टन्स ऑफ पॉइंट W टू x इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ x2 मायनस x1 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस y2 मायनस y1 ब्रॅकेट स्क्वेअर। तर पहा किमती ठेवूया, म्हणून वर्गमुळात x2 ची किंमत 11, 11 वजा कंसात वजा 7/2 ही x1 ची किंमत आहे, कंस बंद कंसाचा वर्ग अधिक y2 ची किंमत 4 आणि y1 ची पण 4च म्हणजे 4 वजा 4 कंसाचा वर्ग। तर पहा इथं 4 वजा 4 असल्यामुळे इथं 0 येईल, शून्याचा वर्ग 0च म्हणजे 11 हे वजा आणि या कंसातली पण जी किंमत आहे ती पण कशी आहे, व्हॅल्यू वजाच आहे, त्यामुळे प्लस होईल म्हणजे 11 प्लस 7/2 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस 0। पहा वर्गमुळात आता याचा आपल्याला बेरीज करायची, 2 ने हे 11 गुणलं 22 अधिक 7/2, 22 अधिक 7/2 कंसाचा वर्ग। तर पहा 22 आणि 7 किती झाले 29/2 कंसाचा वर्ग, वर्ग असल्यामुळे आणि हे वर्गमुळाचं चिन्ह असल्यामुळे ते निघून जातील। हे वर्गमुळाचं चिन्ह आणि वर्गमुळातील संख्येचा पण वर्ग असेल तर ते चिन्ह निघून जाईल, मग राहील बरोबर 29/2। मग आपण लिहू शकतो डिस्टन्स ऑफ W टू x इज इक्वल टू 29/2। मग शेवटी लिहायचं बिंदू W व बिंदू x मधील अंतर 29/2 एकक आहे। प्रश्न दुसरा, खालील बिंदू एकरेषीय आहेत की नाहीत हे ठरवा। त्यामधील उदाहरण 1 A 1,3, B 2,5, C वजा 4,7। तर पहा हे 3 बिंदू एकरेषीय आहेत किंवा नाहीत हे पाहण्यासाठी आपल्याला लेंथ AB काढावं लागेल आणि लेंथ BC आणि लेंथ AC यामधील कोणत्याही 2 रेषाखंडाची लांबी ही तिसऱ्या रेषाखंडा एवढी आली
तर आपल्याला असं म्हणता येईल की एबीसी हे एकरेषीय आहेत. ए 1,-3, बी 2,-5, सी -4,7. तर पहा जर डिस्टन्स ऑफ पॉइंट ए टू बी, डिस्टन्स ऑफ पॉइंट बी टू सी अँड डिस्टन्स ऑफ पॉइंट ए टू सी यांपैकी दोन अंतराची बेरीज तिसऱ्या अंतरा एवढी असेल तरच बिंदू एबीसी एकरेषीय असतील. आपण ए बी काढू. तर पहा ए 1,-3 आणि बी 2,-5. तर पहा x1, y1 आणि x2, y2. तर अंतराचे सूत्र आपण वापरूया. डिस्टन्स ऑफ ए टू बी इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ x2 - x1 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस y2 - y1 ब्रॅकेट स्क्वेअर. म्हणून डिस्टन्स ऑफ पॉइंट ए टू बी इज इक्वल टू, जर दिलेले निर्देशक ऋण असतील तर शक्यतो चौकटी कंसाचा वापर करा. चौकटी कंसात 2 - 1 कंसाचा वर्ग अधिक कंसात -5 वजा कंसात -3 चौकटी कंसाचा वर्ग. तर पहा आता या आपण सोडून घेऊया. 2 मधून 1 गेला, 1 राहिला, 1 चा वर्ग अधिक -5 आणि वजा 3 म्हणजे अधिक 3 होतील, म्हणजे -5 अधिक 3 कंसाचा वर्ग. तर पहा इथं 1 चा वर्ग 1 अधिक आता -5 आणि अधिक 3 काही -2 चा वर्ग बरोबर वर्गमुळात 1 ला 1 आणि -2 चा वर्ग 4 म्हणजेच काय झालं बरोबर वर्गमुळात 5. याला समीकरण 1 नाव द्यायचं आपल्याला. डिस्टन्स ऑफ पॉइंट बी टू सी यामध्ये पहा बी या पॉइंटचे निर्देशक आहेत त्यांना x1, y1 म्हणायचे आणि सी चे जे निर्देशक आहेत त्यांना x2, y2 म्हणायचे आहे. इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ पहा चौकटी कंसात -4 - 2 चौकटी कंसाचा वर्ग अधिक चौकटी कंसात 7 वजा कंसात -5 कंस बंद चौकटी कंसाचा वर्ग. तर पहा इथं -4 आणि हे -2 आहेत. -4 आणि -2 -6 -6 चा वर्ग अधिक 7 हे -5 वजा अधिक होतील 7 आणि 5 12 चा वर्ग. तर 6 चा वर्ग 36 आणि 6 चा वर्ग 36 आणि 12 चा वर्ग 144. पहा ऋण संख्येचा ही वर्ग धन असतो. 36 आणि 144 वर्गमुळात 180. आता 180 तर 4 ने आपल्याला 180 ला भागता येतं. मग 4 ने आपण त्याला भागायचं आणि पुढे ते गुणाकार स्वरूपात संख्या लिहायची म्हणजे 4 गुणिले 45 होईल. तर 4 चा वर्गमूळ 2 मग 2 वर्गमुळात 45 तर त्याला आणखी आपल्याला पूर्ण वर्ग संख्येच्या स्वरूपात येतील 9 × 5 = 45 म्हणजे 9चं काय होईल वर्गमूळ निघेल आणि ते त्या वर्गमुळाच्या चिन्हाच्या बाहेर येईल. मग पहा हे 3चं वर्गमूळ आहे 3 बाहेर आले 3 × 2 = 6 6 आणि हे वर्गमुळात 5 म्हणजे 6 वर्गमुळात 5 याला समीकरण 2 नाव देऊ. डिस्टन्स ऑफ पॉइंट ए टू सी पहा इथं ए पॉइंटचे जे निर्देशक आहेत त्यांना x1, y1 म्हणायचं आणि सी पॉइंटचे निर्देशक आहेत त्यांना x2, y2 म्हणायचे. बरोबर स्क्वेअर रूट ऑफ चौकटी कंसात -4 वजा 1 चौकटी कंसाचा वर्ग अधिक 7 वजा कंसात -3 कंस बंद चौकटी कंसाचा वर्ग. तर पहा इथं -4 आणि -1 -5 5 चा वर्ग अधिक इथं 7 वजा अधिक होईल 7 आणि 3 10 चा वर्ग. -5 चा वर्ग पहा 25 आणि 10 चा वर्ग 100 म्हणजे वर्गमुळात 25 अधिक 100 म्हणजेच वर्गमुळात 125 म्हणजे 25 × 5 = 600 ही पूर्ण वर्ग संख्या आहे. मग 5 बाहेर निघल मग काय होईल बरोबर 5 वर्गमुळात 5 याला समीकरण 3 नाव देऊ. समीकरण 1, 2 व समीकरण 3 वरून पहा समीकरण 1 वर्गमुळात 5 आणि अधिक 5 वर्गमुळात 5 बरोबर 6 वर्गमुळात 5 ह्या 1, 2, 3 मधील समीकरणाच्या जर किमती पाहिल्या तर पहा त्या अशा होतील. डिस्टन्स ऑफ ए टू पॉइंट बी प्लस डिस्टन्स ऑफ ए टू पॉइंट सी इज इक्वल टू डिस्टन्स ऑफ पॉइंट बी टू सी या प्रमाणात येतात. म्हणून आपण म्हणू शकतो की पॉइंट ए बी सी हे बिंदू एकरेषीय आहेत. प्रश्न 2 मधील उदाहरण 3 पहा आपण 2 उदाहरण सोडणार आहोत तरीही बाकीचे उदाहरण आपण सोडू शकतात. तर उदाहरण नंबर 3 r 0,3 d 2,1 s
3,-1. तर येथे पहा दिलेले पॉईंट लिहून घ्यायचे आपल्याला. तर R 0,3, D 2,1 आणि S 3,-1. तर पहा लेंथ ऑफ RD, लेंथ ऑफ DS आणि लेंथ ऑफ SR ह्या तिन्ही रेषाखंडांची जर लांबी म्हणजे दोन रेषाखंडांची लांबी ही जर तिसऱ्या रेषाखंडा एवढी येत असेल तरच ते तिन्ही बिंदू एकरेषीय असतात. तेच आपल्याला लिहायचे. पहा जर डिस्टन्स ऑफ पॉइंट R टू D, डिस्टन्स ऑफ पॉइंट D टू S आणि डिस्टन्स ऑफ पॉइंट R टू S यांपैकी दोन अंतरांची बेरीज तिसऱ्या अंतरा एवढी असेल तरच बिंदू RDS एकरेषीय असतील. तर आपण आता त्या किमती सुरुवातीला आपण RD ची व्हॅल्यू काढूया. R 0,3 आणि D 2,1. तर पहा सुरुवातीच्या बिंदूला आपल्याला x1, y1 म्हणायचे आणि दुसऱ्या बिंदूला आपल्याला x2, y2 म्हणायचे आहे. मग पहा अंतराच्या सूत्रानुसार आपल्याला सांगता येईल की डिस्टन्स ऑफ RD इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ x2 - x1 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस y2 - y1 ब्रॅकेट स्क्वेअर. तर पहा डिस्टन्स ऑफ R टू पॉइंट D दॅट इज x2 - 2 - 0 कंसाचा वर्ग अधिक 1 - 3 कंसाचा वर्ग. आपल्याला तेच लिहायचे. पहा इथं 2 - 0 कंसाचा वर्ग अधिक 1 - 3 कंसाचा वर्ग हे वर्गमुळात लिहायचे. बरोबर वर्गमुळात 2 - 0 2च 2चा वर्ग अधिक 1 - 3 म्हणजे -2 राहिले -2चा वर्ग. तर आता वर्ग लिहून घेऊया. 2चा वर्ग 4 आणि -2चा वर्ग पण 4च म्हणजे वर्गमुळात 4 अधिक 4 बरोबर 4 चे दुप्पट आहे म्हणून 4 गुणिले 2 4 2 8. किमतीमध्ये काही फरक झालेला नाही. तर आपल्याला आता हे वर्गमुळात 4चं जी व्हॅल्यू आहे ते आपल्याला 4ची व्हॅल्यू काढता येईल आणि 4ची व्हॅल्यू 2 वर्गमुळाच्या बाहेर येईल आणि वर्गमुळात 2 2 वर्गमुळात 2 याला समीकरण 1 नाव द्यायचे. डिस्टन्स ऑफ D टू पॉइंट S. तर पहा D चे जे निर्देशक आहेत त्यांना x1, y1 तसेच S च्या निर्देशकांना x2, y2 म्हणायचे. बरोबर वर्गमुळात 3 - 2 कंसाचा वर्ग अधिक चौकटी कंसात -1 कंस बंद -1 चौकटी कंस बंद कंसाचा वर्ग. तर आपल्याला आता या किमती काढायच्या. पहा 3 मधून 2 गेले 1 1 चा वर्ग अधिक -1 आणि हे -1 -2 2चा वर्ग. तर पहा 1 चा वर्ग 1 आणि ह्या -2चा वर्ग 4 वर्गमुळात 1 अधिक 4 म्हणजेच वर्गमुळात 5 याला समीकरण 2 नाव देऊ. तसेच पहा आपल्याला डिस्टन्स ऑफ RS काढायचं आहे. मग डिस्टन्स ऑफ RS इज इक्वल टू पहा R चे जे निर्देशक आहेत त्यांना x1, y1 आणि S चे जे निर्देशक आहेत त्यांना x2, y2 म्हणायचे. म्हणून बाय डिस्टन्स फॉर्म्युला स्क्वेअर रूट ऑफ दॅट इज x2 म्हणजे 3 - x1 0 कंसाचा वर्ग अधिक y2 -1 y1 3 कंसाचा वर्ग बरोबर वर्गमुळात पहा 3 - 0 3 3चा वर्ग अधिक -1 आणि हे -3 म्हणजे -4 4चा वर्ग. तर आपल्याला आता त्या वर्ग लिहून घेऊया. बरोबर वर्गमुळात पहा 3चा वर्ग 9 अधिक -4चा वर्ग 16 म्हणजे 9 अधिक 16 बरोबर वर्गमुळात 25 आणि याचा वर्गमूळ निघते आपल्याला पूर्ण वर्गसंख्या आहे बरोबर 5. याला समीकरण 3 नाव देऊ. पहा समीकरण 1 2 व 3 वरून तर ज्या व्हॅल्यू येतात त्या आपण लिहून घेऊया. 2 वर्गमुळात 2 वर्गमुळात 5 आणि 5 यांपैकी 5 ही सर्वात मोठी संख्या आहे म्हणजे त्या 5 इतकी बेरीज ह्या 2 डिस्टन्सची आली पाहिजे. 5 आणि 2 वर्गमुळात 2 अधिक वर्गमुळात 5 यांची तुलना केल्यास आपल्या असं लक्षात येते की ती बेरीज सारखी येणार नाही. म्हणून RD प्लस DS इज नॉट इक्वल टू RS. म्हणून ह्या दोन रेषाखंडांची लांबी ही मोठ्या रेषाखंडा एवढी येत नाही. म्हणून आपण असं म्हणू शकतो की बिंदू RDS हे बिंदू एकरेषीय नाहीत. प्रश्न 3 x अक्षावरील असा बिंदू शोधा की जो बिंदू A -3,4 आणि B 1,-4 यांच्यापासून समदूर आहे म्हणजेच सारख्या अंतरावर आहे. पहा आपल्याला तो एक बिंदू मानावा लागेल आणि त्या बिंदूपासून A पर्यंतचं अंतर आणि त्या बिंदूपासून B पर्यंतचं अंतर आपल्याला डिस्टन्स फॉर्म्युला वापरून काढायचं आहे. आणि जर ते दोन्ही अंतरे जर सारखी येत असतील
तर तो बिंदू एक्स अक्षावरील बिंदू कोणता आहे तो आपल्याला निघेल. समजा एक्स अक्षावरील तो बिंदू सी एक्स, 0 कारण एक्स अक्षावर असल्यामुळे त्याचा एक्स कोऑर्डिनेट का एक्स मानलाय आणि वाय कोऑर्डिनेट हा 0 कारण तो एक्स अक्षावर आहे. हा बिंदू ए व बी यापासून समुद्र आहे. म्हणजेच सी ए आणि सी बी या दोन्हीही ज्या लेंथ आहेत, ज्या अंतर आहेत ते कसे असणार आहेत, सारखे असणार आहेत. दॅट इज सी ए इज इक्वल टू सी बी. म्हणजे त्याच्या वर्गाचे अंतर पण सारखेच असणार. म्हणजे सी ए वर्ग बरोबर सी बी वर्ग. सी ए चा वर्ग बरोबर सी बी चा वर्ग. पहा आपण हे वर्ग घेणार आहोत, मग अंतराच्या सूत्रानुसार आपल्याला वर्गमूळाचं चिन्ह येणार नाही. तर दिलेले पॉईंट अगोदर लिहून घेऊया. सी एक्स, 0 ए वजा 3, 4 बी 1, वजा 4. तर बाय डिस्टन्स फॉर्म्युला दॅट इज इंटू स्क्वेअर ब्रॅकेट दॅट इज वजा 3 वजा एक्स चौकटी कंसाचा वर्ग प्लस 4 वजा 0 चौकटी कंसाचा वर्ग बरोबर चौकटी कंसात 1 वजा एक्स चौकटी कंसाचा वर्ग अधिक चौकटी कंसात वजा 4 वजा 0 चौकटी कंसाचा वर्ग. पहा इथं सी ए चा वर्ग घ्यायचा आपल्याला. सी ए म्हणजे x2 मायनस x1 आणि y2 मायनस y1. तसेच इथं सी बी घ्यायचा आहे. सी बी म्हणजेच x2 मायनस x1 आणि इथं y2 मायनस y1 ब्रॅकेट स्क्वेअर. अशा प्रकारे आपल्याला या किमती लिहायच्या आहेत. तर पहा बरोबर काय होईल, वजा 3 वजा x कंसाचा वर्ग अधिक 5 4 वजा 0 4 चा वर्ग बरोबर इथे कंसात 1 वजा x कंसाचा वर्ग अधिक हे शून्यच आहेत म्हणजे वजा 4 चा वर्ग. तर लिहून घ्या, वर्ग लिहून घेऊया. म्हणजे कंसात वजा 3 वजा x कंसाचा वर्ग अधिक 4 चा वर्ग 16 बरोबर x 1 वजा x कंसाचा वर्ग अधिक वजा 4 चा वर्ग 16. 16 कट झाले कारण पलीकडे गेल्यानंतर वजाच होतील. म्हणून पहा काय होईल, तर कंसात वजा 3 वजा x कंसाचा वर्ग बरोबर कंसात 1 वजा x कंसाचा वर्ग. आता हा कंस आपण काय करूया, लेफ्ट साईडला घेऊया. इथं अधिक आहे, लेफ्ट साईड आल्यानंतर वजा होईल. वजा 3 वजा x कंसाचा वर्ग वजा कंसात 1 वजा x कंसाचा वर्ग बरोबर 0. पहा a वर्ग वजा हे b वर्ग जर असं मानलं तर पहिल्या कंसात a अधिक b आणि दुसऱ्या कंसात a वजा b. तर चौकटी कंसात a पाहिलेले जसं तसं वजा 3 वजा x अधिक b हे 1 वजा x आणि परत दुसऱ्या चौकटी कंसात a जसं तसं वजा 3 वजा x वजा हे बी जसं जसं आपण लिहिलं आहे बरोबर 0. तर पहा आता एक कंस आपण सोडून घेऊया. मग काय होईल, इथं वजा 3 ला वजा 3 वजा x ला वजा x अधिक 1 ला 1 आणि हे वजा x. दुसऱ्या कंसात वजा 3 वजा x. आता हे वजाने काय होईल, या ब्रॅकेटला गुणावं लागेल म्हणजे वजा 1 होईल. म्हणजे जे धन येतं ते ऋण आणि ऋण येत ते धन होतील. म्हणजे वजा 1 आणि अधिक x बरोबर 0. तर पहा हे कंस आता काय होईल, वजा x आणि वजा x वजा 2x वजा 3 आणि हे अधिक 1 म्हणजे वजा 2 वजा 2x वजा 2 हे पहिल्या कंसात. दुसऱ्या कंसात पहा x वजा आहे इथं अधिक x आहे 0 झालं. वजा 3 आणि वजा 1 वजा 4 झाले. आता वजा 4 ने हे कंस इथं गुणाकार चिन्ह असते, आपण गुणून घेऊया बरोबर 0. तर वजा 4 ने ह्या वजा 2 ला गुणलं वजा वजा अधिक होईल 8x. परत ह्या वजा 4 ने वजा 2 ला गुणलं 4 2 8 अधिक 8 बरोबर 0 ला 0. आता हे अधिक 8 आहेत, राईट साईडला गेल्यानंतर वजा होतील म्हणजे 4x बरोबर वजा 8 आपलं सॉरी 8x बरोबर वजा 8 आणि मग नंतर हे x ला 8 गुणिले आहेत भागिले जातील राईट साईडला म्हणजे x बरोबर वजा 8 छेद 8 बरोबर 8 ने 8 ला जर भागलं तर वजा 1 म्हणजे x ची किंमत किती आली वजा 1. a वजा 3,4 आणि b 1, वजा 4 यांच्यापासून समदूर असणाऱ्या x अक्षावरील बिंदूचे निर्देशक तर काय होतील तर वजा 1,0 आहेत. प्रश्न चौथा p वजा 2,2 q 2,2 आणि r 2,7 हे काटकोन त्रिकोणाचे शिरोबिंदू आहेत हे पडताळून पहा. पहा p q r हे जर काटकोन त्रिकोणाचे शिरोबिंदू असतील तर
त्याच्या बाजू पी क्यू, क्यू आर आणि पी आर या 3 बाजू होतील आणि जर तो काटकोन असेल हे जर आपल्याला सिद्ध करायचं असेल तर मोठ्या बाजूचा वर्ग हा उरलेल्या 2 बाजूंच्या वर्गांच्या बेरजे एवढा आला पाहिजे. दिलेले बिंदू P वजा 2,2, Q 2,2 आणि R 2,7. तर पहा अंतराचे सूत्र वापरून. तर आता पहा आपण अंतराचे सूत्र वापरणार आहोत पण ते वर्ग घेणार आहोत बाजूचे, त्याच्यामुळे वर्गमुळाचं चिन्ह लिहायची गरज नाही. म्हणून PQ चा वर्ग बरोबर P आणि Q पहा 2 वजा वजा 2 पहा 2 वजा वजा 2 कंसाचा वर्ग अधिक 2 वजा 2 कंसाचा वर्ग बरोबर 2 वजा वजा अधिक 2 अधिक 2 कंसाचा वर्ग अधिक 2 मधून 2 गेले 0 आणि 2 अधिक 2 म्हणजे 4 चा वर्ग. तर PQ चा वर्ग बरोबर 4 चा वर्ग 16 याला समीकरण आपण 1 नाव देऊया. तसेच पहा आपल्याला QR चा वर्ग काढायचा आहे Q आणि R. तर Q चे x1, y1 आणि R चे x2, y2 म्हणायचे. मग काय होईल QR चा वर्ग बरोबर वर्गमुळाचं चिन्ह लिहायची गरज नाही कारण आपण वर्ग घेतलेला आहे. मग 2 वजा 2 कंसाचा वर्ग अधिक 7 वजा 2 कंसाचा वर्ग. तर पहा 2 वजा 2 शून्याचा वर्ग 0 अधिक 7 मधून 2 गेले 5 5 चा वर्ग बरोबर QR चा वर्ग बरोबर 5 चा वर्ग 25 याला समीकरण 2 नाव देऊ. आता PR चा वर्ग. तर पहा P आणि R 2 वजा वजा 2 कंसाचा वर्ग अधिक 7 वजा 2 कंसाचा वर्ग. तेच लिहिले पहा आपण इथं 2 वजा वजा 2 कंसाचा वर्ग अधिक 7 वजा 2 कंसाचा वर्ग बरोबर पहा 2 वजा वजा गुणाकारात आहेत अधिक झाली 2 अधिक 2 कंसाचा वर्ग अधिक 7 मधून 2 गेले 5 5 चा वर्ग आणि 2 अधिक 2 4 4 चा वर्ग 16 5 चा वर्ग 25 16 आणि 25 यांची बेरीज 41 याला समीकरण 3. समीकरण 1 2 व 3 वरून पहा तर 41 बरोबर 16 आणि 25 यांची बेरीज ह्या एका बाजू एवढी आलेली आहे 41. तर आपण असं म्हणू शकतो तर ती बाजू लिहून घेऊया PR चा वर्ग बरोबर PQ चा वर्ग अधिक QR चा वर्ग. मग पायथागोरसच्या प्रमेयाचा व्यत्यास जर मोठ्या बाजूचा वर्ग आहे तर 2 बाजूंच्या वर्गांच्या बेरजे एवढा येत असेल तर त्या त्रिकोणाचा एक कोन काटकोन असतो. म्हणून पायथ Q कोन हा कसा असणार आहे काटकोन. म्हणून कोन काटकोन Q बरोबर 90 अंश. म्हणून PQR हे काटकोन त्रिकोणाचे शिरोबिंदू आहेत. हे सिद्ध झाले. प्रश्न 5वा P 2, वजा 2 Q 7,3 R 11, वजा 1 आणि S 6, वजा 6 हे शिरोबिंदू असलेला चौकोन समांतरभुज आहे हे दाखवा. पहा समांतरभुज चौकोनाच्या समोरासमोरील बाजू एकरूप असतात. हा आपल्याला गुणधर्म इथं मांडायचा आहे. तर आपण लिहून या सिद्धतामध्ये समांतरभुज चौकोनाच्या समोरासमोरील बाजू एकरूप असतात. मग अंतराच्या सूत्राने आपण त्या बाजू काढूया. पहा दिलेली पॉइंट P 2, वजा 2 Q 7,3 R 11, वजा 1 S 6, वजा 6. तर पहा PQ चं आपण व्हॅल्यू काढूया. PQ बरोबर वर्गमुळात पहा P आणि Q 7 वजा 2 आणि कंसाचा वर्ग अधिक 3 वजा वजा 2 कंसाचा वर्ग. तर बरोबर वर्गमुळात 7 मधून 2 गेले 5 चा वर्ग अधिक 3 वजा वजा म्हणजे हे अधिक होणार म्हणजे 3 आणि 2 5 5 चाच वर्ग म्हणजे 5 चा वर्ग आणि हा पण 5 चा वर्ग म्हणजेच 5 चा वर्ग 25 25 अधिक 25 म्हणजे 25 गुणिले 2 वर्गमुळात. पहा PQ बरोबर वर्गमुळात 25 ची किंमत 5 म्हणजे 5 वर्गमुळात 2 याला समीकरण 1 नाव देऊया. QR बरोबर पहा वर्गमुळात चौकटी कंसात 11 वजा 7 कंसाचा वर्ग अधिक चौकटी कंसात साध्या कंसात वजा 1 वजा 3 चौकटी कंसाचा वर्ग बरोबर वर्गमुळात पहा 11 तून 7 गेले 4 राहिले 4 चा वर्ग अधिक हे वजा 1 आणि हे वजा 3 वजा 4 झाले वजा 4 चा वर्ग बरोबर वर्गमुळात 16 अधिक 16 बरोबर आपण QR बरोबर वर्गमुळात 16 गुणिले 2 आणि 16 चा वर्गमूळ 4 म्हणजे 4 वर्गमुळात 2 याला समीकरण 2 नाव देऊ. RS बरोबर वर्गमुळात 5 चौकटी कंसात 6 वजा 11 चौकटी कंसाचा वर्ग अधिक चौकटी कंसात
साध्या कंसात वजा 6 कंस बंद वजा साध्या कंसात वजा 1 कंस बंद चौकटी कंसाचा वर्ग। RS बरोबर पहा मग वर्गमुळात हे 6 वजा 11 वजा 5 झाली, वजा 5 चा वर्ग आणि हे वजा 6 आणि वजा वजा 1 म्हणजे अधिक 1 झाला म्हणजेच वजा 5 राहिली, वजा 5 चा वर्ग, वजा 5 चा वर्ग अधिक वजा 5 चा वर्ग ही वर्गमुळात बरोबर वजा 5 चा वर्ग 25 म्हणजे वर्गमुळात 25 अधिक 25 म्हणजेच वर्गमुळात 25 गुणिले 2 आणि 25 चं वर्गमूळ 5 म्हणजेच RS बरोबर 5 वर्गमुळात 2 याला आपण समीकरण 3 नाव देऊ। नंतर लेंथ ऑफ SP बरोबर वर्गमुळात 5 चौकटी कंसात 2 वजा 6 वर्ग कंस पूर्ण कंसाचा वर्ग अधिक वजा 2 वजा वजा 6 कंसाचा वर्ग। तर पहा वजा 2 आणि वजा 6 वजा 4 चा वर्ग अधिक हे वजा 2 आणि वजा वजा अधिक 6 होणार, वजा 2 अधिक 6 म्हणजे 4 चा वर्ग, वजा 4 चा वर्ग 16 आणि अधिक 4 चा वर्ग पण 16 म्हणजे वर्गमुळात 16 अधिक 16 म्हणजेच वर्गमुळात 16 गुणिले 2 बरोबर 4 वर्गमुळात 2 ही SP ची व्हॅल्यू, याला समीकरण 4 नाव देऊ। म्हणून समीकरण 1 आणि समीकरण 3 कडे आपण पाहिलं तर आपल्याला कळतंय की PQ आणि RS यांच्या लेंथ कशा आहेत, सारख्या आहेत, त्या किती आहेत 5 वर्गमुळात 2। तसेच समीकरण 2 व 4 वरून आपण असं म्हणू शकतो की QR बरोबर SP बरोबर 4 वर्गमुळात 2। म्हणून PQ बरोबर RS व QR बरोबर SP समोरासमोरील बाजू कशा आहेत, एकरूप आहेत, सारख्याच लांबीच्या आहेत, म्हणून आपण असं म्हणू शकतो की समांतरभुज चौकोनाच्या समोरासमोरील बाजू कशा असतात, एकरूप असतात, सारख्या लांबीच्या असतात। म्हणून बिंदू PQRS हे शिरोबिंदू असलेला चौकोन समांतरभुज आहे हे सिद्ध झाले।